आज भारतीय राजकारण आणि राज्यात राजकारण ज्या पद्धतीने चालू आहे तेव्हा वंचित जागृत होणं अत्यंत आवश्यक आहे आणि आज जर आम्ही जागा झालो नाही तर येणारी पिढी आम्हाला कधी माफ करणार नाही आणि त्यासाठी बाळासाहेबांच्या नेतृत्वात आपण एकत्र आलात आपल्या सर्वांचं प्रथमतः आम्ही अभिनंदन करतो मित्रांनो आणि महिलांचं जास्त अभिनंदन करतो की इतक्या उन्हातही त्यांनी हा हॉल अर्ध्याहून अधिक त्यांनी त्यांची नोंद दिलेली आहे त्यांची इथं उपस्थिती दिलेली आहे। आज हा ऐतिहासिक दिवस आहे। बाबासाहेबांची प्रत्येक चळवळ प्रत्येक आंदोलन हे तुमच्या आमच्या उद्धारासाठी होतं त्याचा अभ्यास आम्ही नीट करत नाहीत आणि आज जी आमची दुरावस्था झालेली आहे त्याचं कारण आम्हीच आहोत। आम्ही आमचा नेता ओळखला नाही आम्ही आमचा पक्ष ओळखला नाही आणि उशिरा का होईना महाराष्ट्रातल्या वंचित बहुजनांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व मान्य झालंय आणि इथं मंचावर उपस्थित हे सर्व मान्यवर कुण्या एका जातीचे नाहीत एका धर्माचे नाहीत एका पंथाचे नाहीत अर्थात फुलेशाह आंबेडकरांना मानणारे आणि बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारणारे हे सर्व मान्यवर आहेत मित्रांनो आणि याचा हर्ष आम्हाला असला पाहिजे कारण एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन प्रत्येक पक्षामध्ये मी आंबेडकरवादी नेता आहे म्हणण्याचं इथं धाडस करणारे काही भांडगुळ आहेत त्यांना आपण ओळखलं पाहिजे आणि खरे कोण खोटे कोण याची नाही का आता ही वेळ आली आहे आणि आता इथला अल्पसंख्याक जागा झाला आहे इथला भटका विमुक्त जागा झाला आहे इथला आदिवासी इथला इथल्या स्त्रिया इथला अनुसूचित जातीचा सर्व वर्ग झाला जागा झाला आहे। बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते साकार करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर अहो रात्र काम करीत आहेत।